2-3 असे पण कमेंट्स होते की आम्हाला रेसिपी बघायची तर तसं पण मी एक काम केलंय. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक लिंक देतो. तिकडे फक्त तुम्हाला ही जी रेसिपी आहे ती फक्त रेसिपी दिसेल, म्हणून दोघांसाठी कन्व्हिनियंट आहे. ज्यांना व्लॉग प्लस रेसिपी बघायची त्यांनी हा व्हिडिओ बघा, आणि ज्यांना फक्त रेसिपी बघायची आहे त्यांनी लगेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्स उघडायचा आणि तिकडेच फर्स्ट कमेंट जी असेल ती या रेसिपीची असेल. हे सुके साबुदाणे आहे. हे आता आपल्याला आहे ना जेवढे पाहिजे तेवढे भिजत टाकायचे. आपल्याला जे आता घरात माणसं किती खाणारे असतील किंवा आपल्याला एकट्याला उपवासासाठी पाहिजे तसं आपण टाकायचं. 1 वाटी 2 वाट्या. आता मी कसं आहे ना 1 कप घेते. आता मी काय अंदाजाने घेतले तरी पण चालतील, पण आणि हे काय आपण खाऊ शकतो उपवासाला. 1 कप घेतले आणि थोडेसे आता हे पण मी टाकणार त्याच्यामध्ये. थोडेसे उरून काय करायचं, आता आपल्याला लगेच बनवायचे असतील ना तर आपण 4-5 तासासाठी भिजत ठेवायचे. आणि आपल्याला उद्या सकाळी पाहिजे आहे ना, सकाळी बनवायचे असतील तर आपण रात्री असे भिजत ठेवायचे. ते चांगले फुगतात पण चांगले. आता हे भिजल्याच्या नंतर आहे ना मी तुम्हाला करताना दाखवणार. ते बटाटे वगैरे सगळं काय काय साहित्य घेणार आहे ना ते तुम्हाला हे बनवताना दाखवेल. पहिले मी भिजत ठेवताना दाखवले. आणि मेजरिंग कप जर तुम्हाला बघायचं असेल तर असं हे जे किचनमध्ये रेग्युलर रेसिपी बनवतात त्यांच्यासाठी हे रेसिपीज हे असे इक्विपमेंट्स खूप युजफुल असतात. ते मापासाठी 1 कप, अर्धा कप, पाव कप हे सगळे असे चमचे असतात. आता हा कप बघा 250 ml आहे आणि 1 कप आहे, म्हणजे असं लिहिलेला असतो. असे 5-6 वेगवेगळे असे छोटे मोठे असतात. हा 1 कप मोठा आणि याच्या आतले दुसरे आहेत. आता या रेसिपीला स्टार्ट कधी करणार तू? आता मी 5 तास भिजत ठेवणार. 5 तासानंतर 4 तास नाही तर 5 तास भिजत ठेवायची. ते चांगले आहे ना फुगायला पाहिजे. असे कडक आहेत ना, आहे ना हो, फुगायला पाहिजे. फुगले मग चांगले होतात ना. आणि पकोडे त्याचे फुलतात पण चांगले. धीर बघा ती कधी कधी उचलायला देते, कधी कधी उचलायला देत नाही. आणि ती किती मोठी वाटते मग मी तुझ्या हातात. नाही उचलायला नाही, जड झाली आहे ती. उचल 5 मिनिटं नाही कोण घेणार. आणि रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हाला जे मी प्रश्न विचारले होते, जर पकड, की बेस्ट रेसिपी कोणती असते, तर माझ्या एक्सपेक्टेशन पेक्षा तुम्ही खूप चांगले उत्तर दिलेत. मला ते उत्तर तुम्हाला स्क्रीनवर दाखवायचे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा. ते आन्सर वाचण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा. म्हणजे पाठोपाठ मी तुम्हाला जे चांगले आन्सर्स आहे ऑलमोस्ट सर्वांनी करेक्ट आन्सर दिलेत, पण माझ्या एक्सपेक्टेशन पेक्षा पण ते आन्सर खूप चांगलेत आणि ऑलमोस्ट मॅचिंग आन्सर आहे माझ्याशी. तर तुम्हाला मी पहिले तुमच्या जे कमेंटमध्ये आन्सर आले ते दाखवतो तुम्हाला. आणि इकडे पार्टी रेसिपीची तयारी होते. तर कालच्या जे मी प्रश्न विचारलेला हेल्दी रेसिपी काय असते, तर ऑलमोस्ट आतापर्यंत 104 कमेंट्स आलेत. म्हणजे टोटल 104 कमेंट्स आणि त्यातून आन्सर्स वेगवेगळे दिलेत. तर त्यातून काय आन्सर कसे आलेत, तर हेल्दी रेसिपी जी असते त्याच्यात न्यूट्रिशन असतात आणि कॅलरीज कमी असतात. बरोबर आहे. हेल्दी रेसिपीची असते ज्याच्यात तेल कमी असतं. बरोबर आहे. हेल्दी रेसिपी जे असतात त्याला वाफवलेले असतात. स्टीम रेसिपीज आर हेल्दी. हेही आन्सर बरोबर आहे. आणि असे पण रिप्लाय आलेत की हेल्दी रेसिपी ते असतात जे माझ्यासाठी माझी मम्मी बनवते. मम्मीनेच नाही, कोणी पण घरातल्या माणसांनी चांगल्या प्रेमाने बनवून दिलं ना तर ते हेल्दीच असते. एक अजून अशी कमेंट आहे की हेल्दी रेसिपी म्हणजे माझ्यासाठी म्हणजे त्यांच्यासाठी म्हणजे डाळ ढोकली, कारण त्याच्यात कमी तेल असतं आणि तूर डाळ आणि गव्हाचं पीठ असतं. हा पण आन्सर राईट आहे. आणि अजून एक अशी कमेंट आहे, हेल्दी रेसिपी ती असते जे आपण आनंदी मनाने खातो, तीच आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी हेल्दी रेसिपी आहे. आता ह्याच्यानंतर मेन लाईन आहे, कारण चांगल्या मनाने बनवलेला पदार्थ शरीराला पोषक मूल्य जरुरी पुरवतो. म्हणजे आता हाच मेन आन्सर आहे आणि माझा पण आन्सर हाच आहे की हेल्दी रेसिपी काय असते. हेल्दी रेसिपी म्हणजे ती रेसिपी जी आपण चांगल्या मनाने बनवतो. म्हणजे मी आता चांगल्या मनाने जर बनवली आणि मी पप्पूला खायला दिली तर तो चांगल्या मनाने आणि चांगल्या आनंदाने तो खाईल. आणि मी समजा ती किरकिर करून बनवली ना तर मला बनवायचं नाही, काय नाही, तुला बनवूनच देणार नाही, आणि आपण जेव्हा ती वस्तू त्याला बनवून देणार ना तो आवडीने नाही खाणार. हेल्दी रेसिपी मध्ये न्यूट्रिशन तर आलंच,
पण त्या रेसिपी जो बनवतो आहे त्याचा स्टेट ऑफ माइंड एक पॉझिटिव्ह असला पाहिजे. त्यांनी किरकिर करून बनवली नाही पाहिजे ती रेसिपी. इन शॉर्ट, होममेड रेसिपीज मेड बाय युअर मदर, म्हणजे घरगुती रेसिपी जी तुमची आई बनवते किंवा तुमची बहीण बनवते किंवा तुमचे असे रिलेटिव्ह बनवतात ते तुमचे केअर करतात, तर ती एक हेल्दी रेसिपी झाली. कारण त्यांचं स्टेट ऑफ माइंड पॉझिटिव्ह असतं आणि त्यावेळी त्यांचे एक पॉझिटिव्ह हॉर्मोन्स रिलीज होतात. ते त्यांचं हॅपीनेस, त्यांचे चांगले विचार ते आपल्या त्या रेसिपीज मध्ये जातात, त्या डिशेस मध्ये जातात आणि त्यामुळे ती रेसिपी हेल्दी होते. त्यात न्यूट्रिशन आलं, ऑइल आलं, जे तुम्ही आन्सर म्हणाले सर्व आन्सर्स करेक्ट आहे, पण त्याच्यातून एक ऍड ऑन वस्तू असते, तर ही एक वस्तू असते. फॉर एन एक्झाम्पल, जर आपण कोणाच्या घरी गेलो, त्यांनी लिंबू पाणी बनवलंय, एका माणसाने आणलं लिंबू पाणी ग्लास आपटून दिला आपल्याला आणि दुसऱ्याने आणलं आणि एकदम सॉफ्ट काइंड वर्ड्स सांगून आपल्याला हे घ्या लिंबू पाणी पिया, चांगलं वाटेल तुम्हाला, रिफ्रेशमेंट वाटेल, तर तिकडूनच एक आपल्याला एक वेगळी एनर्जी क्रिएट झाली. तर दोघांमध्ये खूप मोठा डिफरन्स झाला. रेसिपी तर सेम आहे, लिंबू पाणीमध्ये शुगर कंटेंट आणि वॉटर लेवल सर्व सेम आहे, पण त्या दोन्हीमध्ये खूप मोठा डिफरन्स झाला. आपण इकडे त्यांनी आपटून दिलं, ते आपण पिणार पण नाही, पिलं तरी त्याचा काही ते युजलेस आहे टोटल. आणि जर इकडे आपण तो पाणी दिला, त्यांनी प्रेमाने आपल्याला बोलवलं, ह्या हे पिया, तुम्हाला गरम वाटतं ना तर हे पिया, तर ती एक वेगळी हेल्दी रेसिपी झाली. तर हा माझा आन्सर होता आणि ऑलमोस्ट तुमचे सर्वांचे आन्सर करेक्ट आहेत. असा आन्सर रॉंग नसतो कधी, पण आन्सर असे वेगवेगळे असतात. म्हणून तुम्हाला बोललेलं आन्सर जनरल असेल किंवा एक स्पेसिफिक रेसिपीचं नाव पण असेल. हे साबुत तांदूळ घेतले आणि आम्ही रात्री भिजत ठेवलेले, म्हणजे एक रात्र भिजत ठेवले. आणि तुम्हाला समजा लवकर पाहिजे असेल ना तर 4-5 तास भिजत ठेवायचे, पाणी टाकून थोडे मोकळे करून ठेवायचे असे, म्हणजे असे चांगले फुगतात बघा, एकदम चांगले फुगलेत आहेत बघा. आणि एक दाबून दाखव पप्या. आपण घरांमध्ये कोणाला जेवढ्या सगळ्या माणसाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त भिजत घालू शकता. तसे मी 1 वाटी साबुदाणे भिजत टाकलेले होते आणि 2 बटाटे घेतले. ही बटाटी पण आहे ना कुकरला 2-3 शिट्या करून घेतल्या, चांगली शिजवून घेतली. हे 4-5-6 मिरची घेतली, कारण याच्यामध्ये उपवासाचं असल्यामुळे आहे ना दुसऱ्या याच्यामध्ये आपण काहीच टाकू शकत नाही, त्याच्यासाठी मी 6 मिरची घेतली हिरवी. हे अद्रक घेतलाय, आलं घेतलंय. हे आलं आहे ना थोडंसं किसून घ्यायचं आहे आणि मीठ घेतलंय उपवासाचं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता ही कोथिंबीर आहे ना, समजा तुम्ही उपवासाला खात नसाल ना तर तुम्ही कोथिंबीर घेऊ नका, हे जेवढं बाकीचं साहित्य घेतलंय तेवढं तुम्ही घ्या. आता मी तुम्हाला आहे ना पहिले बटाटे सोलते आणि तुम्ही मिरची कापा. हे बटाटे चांगले आहे ना कुकरला शिट्या काढून घ्यायचे. आता बटाट्याची साल काढून घेतली आहे, मिरची कापून घेतलेली आहे. आता कोथिंबीर कापायची आहे. आता तुम्ही कोथिंबीर कापा, मी अद्रक, हे मी अद्रक किसते. थोडंसं अद्रक किसायचं आहे, हे थोडंसं अद्रक घ्यायचं किसून. आता थोडासा मी अद्रक किसलाय बघ, म्हणजे अर्धा इंचाचा तुकडा किसला समज. आता हा ठेवते साईडला आणि त्याला कोथिंबीर तिकडे कापतायत, मी याच्यावर बटाटा किसून घेते. आणि दिल बद्दल पण कमेंट होते की आम्हाला आवडतात दिलला बघायला. माझे छोटे छोटे मुलं, म्हणजे असं पण कमेंट आहे की त्यांच्या घरी जे छोटे मुलं आहेत त्यांना दिलला बघायला आवडतं. दिल बघा आमची कशी साफ करते, बसली शांत, तिला खाण्यापिण्याचं काय नाही. हे बघा दिल इकडे काय करते. आणि दिल तुझ्याबद्दल अजून एक कमेंट आली, चांगली कमेंट आहे. ही तुम्हाला कमेंट दिसते, तर हे कमेंटमध्ये काय सांगितलं, माझी 5 वर्षाची मुलगी आहे, दिलची नुसती वेडी झाली आहे. आम्हाला पण कुत्रा मांजर पाळायला खूप आवडते, पण मी आणणार आहे, पण आमची माऊ मोठी झाल्यावर. दिलला पाहिले की आमची माऊ रडायची बंद होते, म्हणजे त्यांची मुलगी. मग म्हणते आपण आई आणि दिलला आपल्या घरी बोलवूया माझ्या बड्डेला, अशी म्हणते. सारखी दिलचंच बघत असते. धन्यवाद. दिलला हाय सांगा. दिल तुला हाय सांगितलंय. हा, भेटला रिप्लाय. बघते बघ. बघितलं तिने. तर असे बघा खूप खूप कमेंट्स येतात असे. बघा कमेंट्स बघा, हा फक्त पाठच्या व्हिडिओचे कमेंट्स आहेत. 104 अजूनपर्यंत 104 आहेत आणि अजून ऑन गोईंग आहेत. आणि मला रिप्लाय द्यायचे अजून बाकी आहेत. हे रिप्लाय मी कम्प्युटर थ्रू देतो. आणि त्या पण रेसिपी बघूया. याचं सर्व बघा बटाटे पण किसून झाले, हे कोथिंबीर कापून मिरची कापून वगैरे झाले.
आता आहे ना हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला. आता पहिलं मीठ टाकते. आता हे साबू तांदूळ आहेत ना मी थोडेसे साईडला बाजूला काढून ठेवले होते. का माहिती आहे का, हे आपल्याला साबुदाणे जास्त झाले आणि बटाटा कमी झालं ना तर ते पकोडे आपले तेलामध्ये ना सुटतात. साबुदाणे अलग अलग साबुदाणे असे बाहेर बाहेर येतात तेलामध्ये टाकल्यावर. म्हणून मी ते पहिले येतात जास्त होते म्हणून काढून ठेवले. आणि मला आता लागलेत ना तर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आधी मी हे मिक्स करून बघते. आणि ज्यांना दिलचे व्हिडिओ बघायला आवडतात तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सर्व दिलचे व्हिडिओ देतो, लिंक देतो. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलात की तुम्हाला सर्व दिलचे व्हिडिओ दिसतील. असे वेगळे खूप तिचे सुरुवातीपासून लहानपणापासून तिचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तिचा वेगळा एक चॅनल पण आहे, तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. मग तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. एका व्हिडिओमध्ये डान्स पण केलेला आहे. हा, आज तुम्हाला दिल गरबा करून पण दाखवेल. ते गरब्यासाठी जाणार आहे ना, ती तयारी करते. फ्रेश होते एकदम, आता एकदम फ्रेश होणार आहे, सफेद सफेद. आणि आताचे हे व्हिडिओ बनतात आहेत ते रेसिपी प्लस व्लॉग, आणि मी नाव पण तसंच दिलंय, थोडीशी बडबड थोडीशी रेसिपी. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटेल, आमच्या घरी काय चालतं तेही बघायला भेटेल, आणि पप्पूचीने माझी थोडी बडबड पण तुम्हाला ऐकायला भेटेल. कमेंट मध्ये आलं होतं ना की साबुदाणा बटाट्याचे पकोडे दाखवा म्हणून, आणि मी त्याचीच तयारी केली आणि तेच बनवते बघ. कमेंट आली होती की हे बनवून दाखवा. आणि आपण जे काल पुरी भाजी बनवलेली त्याची पण आपल्याला कमेंटच होती की तुम्ही उपवासासाठी आम्हाला हे बनवून दाखवा. म्हणजे तुम्ही जसे कमेंट देताय तसं आम्ही लगेच त्याचा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला काही असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की रेसिपी तुम्हाला कसली रेसिपी पाहिजे. जसं मी रोज तुम्हाला एक व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारतोय तसं मी ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एक प्रश्न विचारतो. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक फ्रूट दाखवतो आणि त्याबद्दल तुम्हाला मी प्रश्न विचारतो. आता माझा प्रश्न असा आहे की हा जो ऍपल आहे हा तुमच्यापैकी तुम्ही रोज एक ऍपल खाता का, हा माझा प्रश्न आहे. की तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाला एक ऍपल खाता. आपल्याला ह्याचा उपयोग पण माहिती आहे आणि आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं आहे की ऍपल अ डे कीप्स डॉक्टर अवे, लाफ्टर इज अ बेस्ट मेडिसिन. हे जे सिम्पल थॉट्स आहेत पण ते मोस्ट इफेक्टिव्ह थॉट्स आहेत. आता मम्मीला विचाराल दर दिवशी एक ऍपल खायला देतोच मी, तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुमच्यासाठी, पण तुम्ही पण हा ऍपल खा. मला हे पण समजतं की हा ऍपल महाग असतो. ऍपल हे कसे प्राइस थोडे जास्त आहे नॉर्मल पब्लिकसाठी. 25 रुपये 30 रुपये हा सिंगल ऍपल पडतो, पण हेल्थसाठी हे महाग नाहीये. खूप जण बघितलंय आजारी पडल्यानंतर हे सर्व गोष्टी खात राहतात. त्यापेक्षा तुम्ही दर दिवशी एक ऍपल खाल्लात ना तर तुमची हेल्थ चांगली होईल. आता मम्मीला मी देतो म्हणून मला ह्यावरून तुम्हाला आठवलं की तुम्हाला पण सांगायला. माहिती असतं पण आपण विसरतो, मग त्यामुळे एक सजेशन आहे की तुम्ही दर दिवशी एक ऍपल खा. काही नसेल तरी चालेल पण एक ऍपल दर दिवशी खाल्लाच पाहिजे तुम्ही. नाही आपण बोलू काय महाग आहे ते, रोज कसं खाणार. पण महाग आहे पण हेल्थ साठी काहीच महाग नसतं. आपण ह्याच्यापेक्षा पण महाग वस्तू खातो. आपण बाहेर जाऊन पडल्यावर आपण सर्वच खातो आणि एकदाच आपले 4 दिवसामध्ये 25-30 हजार रुपये जातात. मग तुम्ही काही खा बाहेर, पण तुम्हाला जर समजा तुम्ही बाहेर का वाईट खाऊन आलात, काहीतरी अनहेल्दी खाल्लात किंवा हेवी खाल्लात, ऑइली खाल्लात, तर त्याला स्टेबल करण्यासाठी एक ऍपल नक्कीच खा. हा खूप मोठा बेनिफिट आहे याचा. आज जरी चला आजपासून तुम्ही रोज एक ऍपल खायला सुरुवात करा, मग तुम्ही बोलाल की हा एक ऍपलनी पण खूप जरा फरक पडला. अरे वा, इकडे मंचुरियन बॉल तयार आहेत. गोले का गेले इकडे? हे म्हणजे कशी माहितीये, तेलात सोडता नाही ना, असे पटकन सोडायला बरे हाताने. त्याच हातामध्ये आपण झारं पकडणार, मग ते झारा चिकट होतो ना त्यासाठी. आता इकडे आपले रेसिपी ऑलमोस्ट हाफ प्रोसेस झालाय. आता फक्त आपल्याला ह्याला डीप फ्राय करायचंय. आता डीप फ्राय करायला आम्ही आतमध्ये नेतोय. इकडे आपलं तेल तापलंय, रेसिपी इकडे तयार आहे आणि आमच्या घरी कामवाले आलेत. किती पगार घेता हो कामाचे? भांडी घासायचे किती पगार घेणार? फटाफट एकदम. रेसिपी पण साईड बाय साईड आणि इकडे काम पण फटाफट. एक्सरसाइजची काय गरज नाही मम्मी तुला, हीच तर एक्सरसाइज आहे आपली. तेल तापला काय ते असं बघायचं, जरासं एक तुकडा टाकून तेल तापलंय, ते वरती आलाय बघ. आता त्याच्यामध्ये आहे ना एक एक करून हे सोडायचे. जर हे उपवासाचेच आहेत मम्मी, तर आपण अजून एक साबुदाण्याचं उपवासाचं काहीतरी बनवलंय ना आपण? हा बनवलंय ना, साबुदाण्याचे हे पण बनवलेत मी. काय बनवलंयस? साबुदाण्याचे कुरकुरे. ते जरा दाखव.
खोल डब्बा तो. नाही हे करायचं ओपन गोल फिरवायचं. हा. हे बघ. हे बघा हे पण उपवासासाठी आम्ही बनवले. ते ह्याची पण हे उन्हाळ्यातले सुकवायचे. ह्याची पण रेसिपीचे लिंक मी तुम्हाला खाली देतो. आणि हे पण खूप चांगले लागतात खायला. हे आपण कधी पण अशी तळून आहे ना खाऊ शकता लगेच. आणि असेच उन्हाळ्यात आम्ही खूप बनवले होते. हे बघ हे सर्व डबे दिसतात तुम्हाला. हे सर्व उन्हाळ्यात बनवलेले फ्राय करायचे आयटम्स आहेत. तर हे असे रेअर कंडिशन्समध्ये समजा घरी काय बनलं नाही तर हे फ्राय करून खूप छान वाटतात. दिसायला तर खूप छान वाटतात. दिसायला पण छान आहे ते खायला पण छान आहेत. हे खाऊन बघू का मी. हा बघ ना खाऊन. खाल्ली मी भजी एकदम छान झाले. एकदम छान. गरम गरम जे खाईल ना तर ती तुझी आठवणच काढेल. एकदम मस्त झालंय. हे बघा मी इकडे खाल्लंय. अर्धा खाऊन ठेवलं पण गरम असल्यामुळे मी ती थोडीशीच खाल्ली. पण चव एकदम चांगली. हे पण उपवासाची आहे का. उपवासाचीच आहे. चालेल. आता पुढे जे उपवास येतील ना ते नक्कीच पकडणार मी. पण असे सर्व रेसिपी बनवून द्यायची मम्मी. मग रेसिपी बनवून नाही बनणार तेव्हा कारण आपली आता रेसिपी झालेली आहे. हा नाही असेच म्हणजे बनवून द्यायचे. हा. बघा इथे रेसिपी बनवायचं काम चालू आहे. आणि जे वाटग्यात जे साबुदाणे होते तिकडे तो वाटगा दिसतोय त्याच्यात जे साबुदाणे होते ते आम्ही टोटल पूर्ण यूज केले. म्हणजे या रेसिपीचा रेशिओ काय झाला. पाव किलो बटाटे असतील, पाव किलो साबुदाणे तेल असतील तर तुम्ही 2 बटाटे वापरा. बरोबर बोललो मी. हा 2 बटाटे. म्हणजे ह्याच्यात बरोबर अंदाजाने बरोबर घेतलेले होते. म्हणजे साबुदाणे जास्त असतील बटाट्यापेक्षा. हा बटाटा कमी पाहिजे आणि साबुदाणा जास्त पाहिजे. हा आता बघा इकडे गोळे बनवतात आहे. इकडे तळतात आहे. नाही तर साबुदाणा कमी असल्याने बटाटा जास्त असला ना तर ते चिपकतात. मी पहिलं बघितलं ना करून. मी थोडे बटाटे म्हणजे साबुदाणा थोडे ठेवलेले. बघा असं इकडे एक्सपेरिमेंट होत राहतं. तुम्हाला खरं दाखवायला मला आवडतो. आता बघा इकडे एक एक्सपेरिमेंट केला आम्ही की रेशिओ थोडा चेंज करून बघितला आम्ही. साबुदाणे कमी, बटाटी सेम ठेवली दोघांमध्ये. साबुदाणे कमी आणि इथे साबुदाणे जास्त. तर जे पाव किलो साबुदाण्याला जर तुम्ही 2 बटाटे घेतले तर त्याचा रिझल्ट बघा चांगला येतोय. पण तुम्हाला आम्ही सजेस्ट करतोय की पाव किलो साबुदाणे घ्या आणि त्याच्यात 2 बटाटे टाका. राईट बरोबर ना. आणि चांगले बॉल्स येतात मग असे कडक येतात. आणि जर तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवला की ते जरा असे दिसतील आणि ते चिपकणार. इथे रेसिपी बनवायचं काम चालू आहे. तिथे आमची दिल खाते बघा. आणि इथे दिलची अजून एक फ्रेंड आली आहे. बघा आज आम्ही रेसिपी आतमध्ये बनवतोय त्यामुळे मी बाहेरचा दरवाजा उघडला. आता तुम्हाला दाखवतो की दिल दरवाजा उघडल्यावरती बाहेर काय करते. ती बघा तिकडे. तिला जायचं आता वरती. बघा इकडे रेसिपी पण बनवून झाली आहे. आणि इकडे आमच्या कामवाल्यांचं पण पूर्ण काम होऊन झालंय. पूर्ण भांडे बिंडे घासून झाले. पैसेच घेत नाही आमचे कामवाले कधी. आणि अजून एक दाखवतो. आणि इथे पण एकदम आरामात खाण्याचं काम चालू आहे. तिने तो बाउल पूर्ण कॅट फूड होतं ते तिने पूर्ण संपवलंय. चलो मेरी फ्रेंड खाके हो गया. चल बाउल द्या आता. बघा आता ही रेसिपी तयार आहे. आता आपण बाहेर टेस्टिंगला जाऊया. रेसिपी ऑलमोस्ट आपली तयार आहे. आता आपल्याला फक्त टेस्ट करायचं आहे. तर मग मी टेस्ट करून दाखव. तू पण दाखव टेस्ट करून. मी तर पहिली टेस्ट केली आहे बनवले. तू खाऊन दाखव. टेस्ट करून तुम्ही दाखवा. टेस्ट करून उपासाची आहे. आता तुम्हाला हे दाखव. ते पण टेस्ट करा एक आणि हे पण करा. म्हणजे कशामध्ये फरक आहे बघा. काय सांगा फरक. हे कुरकुरीत आहे. कुरकुरीत आहे. उपासाचे आहे ते. म्हणजे खाऊन बघा कसे आहे. आता तुमचा उपवास असेल तर तुम्ही असंच खा. आणि जर तुमचा उपवास नसेल तर सॉस किंवा जे काही चटणी असेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मम्मीला त्या चाय बरोबर पण खायला आवडतं तर तुम्ही तसंही खाऊ शकता. उपवास आहे ना तर तुम्ही चहा बरोबर पण खाऊ शकता. कॉफी चहा काय बनवा ते तुम्ही त्याच्याबरोबर खाऊ शकता. आणि दही घेतला तरी चालेल. उपवासाचं दही बरोबर पण खाऊ शकता. कशी झाली ते सांग. मी जे जास्त साबुदाणे टाकलेच ना. मी सगळे पाव किलो टाकले. 2 बटाटे घेतली
सर्व साबुदाण्यामध्ये आता हे मस्त कुरकुरीत झाले, ते चिपकले सुद्धा नाही. आणि जे मी पहिले कमी साबुदाणे वापरले ना, त्याचे हे आहे ना टाकले ना, ते कढईमध्ये आहे ना सर्व एकमेकांना चिपकले आणि एकदम आहे ना मऊ झाले आणि त्याला तेल पण जास्त खेचलंय. तुम्हाला इकडे हे ताटात हे दिसतात आहे आणि तिकडे हे दिसतात आहे. ऑलमोस्ट म्हणजे दिले तर 3-4 प्लेट तर होतील मम्मी, है ना? आणि हे 3-4 प्लेट आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहे. आता आम्ही थोडेसे काढून ठेवू, मला 4-5 काढून ठेवू, मम्मीला जास्त नाही खात, आणि बाकी सर्व आम्ही डिस्ट्रीब्यूट करू. जसं तुम्हाला सांगितलेलं की आम्ही रेसिपी जसे माणसं अवेलेबल असतात त्याचं आम्ही डिस्ट्रीब्यूट करून टाकतो. हे पण एक रेसिपीमध्ये आले आहेत आपल्याबरोबर. हे आमच्या रिलेटिव्ह आमच्या जस्ट बाजूलाच राहतात आणि चांगले नेबर्स एकदम सर्व फ्रेंडली आहेत. आणि ते आज त्यांचं लकीली बघा आज ते मला बाहेर भेटले आणि त्यांना विचारलं मी की विचारलं उपवास आहे का? हा, ते म्हणाले उपवास आहे. तर त्यांच्यासाठी ही रेसिपी सुटेबल आहे. तुम्ही खाऊन जरा सांगा रेसिपी कशी झाली. हा तुमचा उपवास आहे का? ना त्यांनी खाल्ली, छान बनलंय. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही सांगा, आणि तुम्हाला अजून काय रेसिपीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असे व्हिडिओ रोज बघायचे असतील बघा, दर दिवसाला मी पाठच्या कमेंटची रिप्लाय देतो तुम्हाला. जर तुम्ही मिस केलं तर तुमचं कमेंट नाही वाचून दाखवू शकत मी, लेट आले तर. ही रेसिपी ऑलमोस्ट तयार आहे, एकदम छान झाले. हां. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, व्लॉग कसा वाटला हे सुद्धा सांगा.